नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला गावाकडच्या पद्धतीने वांग्याचं कालवण बनवून दाखवणार आहे। एकदम झणझणीत असं। तर हे काटे वांगे आहेत बघा, किती काटे आहेत बघा, आणि हिरवगार वांग आहे। हे जे काटे काढलेत आणि मधोमध असे कापून 4 भाग करून हे पाण्यात ठेवलेत, कारण की काळं होत नाही। कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये तेल टाकून घेऊया। तेल आपल्याला 1 चमचा टाकायचे आणि चांगलं कडक गरम होऊन देऊया। तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये छोटा अर्धा चमचा मोहरी, छोटा अर्धा चमचा जिरे, चांगलं तडतडलं की कढीपत्ता टाकायचा, 1 चिमूट हिंग पावडर आणि 1 मोठ्या आकाराचा कांदा बारीक कापून घेतलाय। हा कांदा आपण चांगला भाजून घेऊया। कांदा बघा असा भाजून घ्यायचा, जास्त असा लाल असा करायचा नाहीये। थोडीशी हळद हलवून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये बघा थोडंसं सुक्क खोबरं आहे, लसूण, आलं आणि कोथिंबीर बी कुटून घेतलेलं आहे। तुम्ही मिक्सरला सुद्धा असं बिन पाण्याचं थोडंसं बारीक केलं तरी चालेल। आता हे पण परतून घेऊया। मिनिटभर परतून घेतलंय बघा, असं परतून घ्यायचं, तेल सुटस्तोवर चांगलं। ह्याच्यामध्ये मोठ्या आकाराचं टमाटे एकदम बारीक कापून घेतलेलं आहे, ते पण ह्याच्यामध्ये 1 मिनिटभर परतून घ्यायचं। टमाटे टाकल्यानंतर बघा 1 मिनिटभर परतून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये बघा हा कांदा लसूण मसाला 2 चमचे टाकायचा। हा मसाला टाकल्यानंतर आपल्याला गरम मसाला बी टाकायची गरज नाहीये। मी ह्याची व्हिडिओ टाकलेली आहे बघा, घरच्या घरी कसा तयार करायचा, आणि चवीनुसार मीठ। आता हे पण आपण परतून घेऊया, थोडंसं परतून घेतलंय बघा। आता ह्याच्यामध्ये वांगे टाकायचे। तुम्हाला जर पाहिजे असेल ना तर ह्याच्यामध्ये 2 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकायचं। आता हे जरा वांगे ह्या मसाल्यामध्ये थोडंसं परतून घ्यायचं। जर तुम्हाला ते पण पाहिजे असलं ना असं भरलेलं वांग वगैरे, तरी पण माझ्या चॅनलवर खूप साऱ्या रेसिपी आहेत, त्याची पण लिंक मी ह्याच्या खाली देते। त्याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊ। आता तुम्हाला किती कालवण पाहिजे त्याप्रमाणे ह्यात पाणी टाकायचं। गॅस मी आता बारीक केलेला आहे पाणी टाकायच्या टायमाला। पहिला हलवूया, नंतर त्यात आपण थोडंसं पाणी टाकूया। मिक्स करून घेतले बघा, अशा पद्धतीत आहे। ह्यात जर पाहिजे असेल तर तुम्ही शेंगदाण्याचं कूट टाका, नाहीतर काय गरज नाही कूट टाकायची, कारण 1 गड्डी लसूण आहे, अर्धा इंच आलं आहे आणि थोडंसं सुक्क खोबरं आहे। त्यात पाणी घालूया आपण। अर्धा ग्लास पाणी ओतलेलं आहे, म्हणजे एकूण सगळं 1.5 ग्लास पाणी आहे। गॅस मिडियम करते, तर मिडियम गॅसवर आपण ही शिजवून देऊया। वांगी बघा आपली शिजलेली आहेत, मस्त अशी झालेली आहेत, आणि असं कालवून झालेलं आहे बघा, एकदम झणझणीत असं, आणि एकदम सॉफ्ट अशी झालेली आहेत बघा। जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।